नमस्कार, मी अमिता पुन्हा एकदा घेऊन आले तुमच्यासाठी वारीची कथा। वारी हा शब्द अलगद उच्चारला किंवा सहज कानावर जरी पडला तरी मन ह्या वारीमध्ये रमते आणि विठ्ठल विठ्ठल ह्या नामघोषात डोलायला लागते। अलोट गर्दीची भक्तिभावाची ही चंद्रभागा पंढरीच्या दिशेने वाहू लागते आणि आपण प्रत्यक्ष जरी नाही गेलो तरी आपले मन आपल्या अंतरंगातल्या वारीमध्ये रमू लागते। वारीच्या अनेक रूपांची अनेक दर्शनचित्रे सगळीकडे सर्व माध्यमांवर दिसत असतात। कुणी छंद म्हणून, कुणी व्यावसायिक रीतीने वारीची चित्रे काढतात। कवी, लेखक या वारीवर लेख लिहितात, कविता करतात आणि वारीची अनेक रूपे वेगवेगळ्या स्वरूपात आपल्या मनासमोर चालत असतात। ती बघता बघता मनातल्या वारीत फुगडी खेळता खेळता मी कधी अंगणात जाते समजत नाही। पावसाचे थेंब अंगावर पडतात, अंगांग शहारतं आणि वारीतल्या विश्वाबरोबर खेळणारं मन वारीची तुलना करतं ती पावसाबरोबर आणि जाणवतो पावसाचा वारीबरोबर असलेला संबंध। उलगडत जातं पावसाचं या वारीबरोबर असलेलं नातं आणि मग मला या पावसातच वारीचं रूप दिसू लागतं। पाऊसचं वारं करी पाऊसचं वारी, पाऊसचं वारं करी पाऊसचं वारी, विठ्ठल विठ्ठल गाती पावसाच्या सरी। बघा, तुम्हालाही जाणवतंय का हे अनोखं नातं माझ्या पावसाची वारी या कवितेतून। पंढरीच्या दिशे दाटले मळभ नामघोषाचे, पंढरीच्या दिशे दाटले मळभ नामघोषाचे, वाढता वाढता व्यापले ते अवकाश भक्तीचे। अस्फुट हुंकार बरसला, अस्फुट हुंकार बरसला, विठ्ठल विठ्ठल नामाचा, थेंबात थेंबात अवतरला, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा। स्वला करुणी विलीन, स्वला करुणी विलीन, चालती थेंबांचे वारकरी, विठ्ठल विठ्ठल घोषात चाले पावसाची वारी। सरसर सरींनी धरला, सरसर सरींनी धरला, टाळ चिपळ्यांचा ताल, थाप विजेची मृदंगावरी, आसमंती बोल विठ्ठल विठ्ठल। आषाढ पावसात आगळे, आषाढ पावसात आगळे, अनोखे रूपवारीचे, होई धरतीच्या कणात, दर्शन विठुरायाचे, दर्शन विठुरायाचे। सावळ्या नभात विठ्ठल विठ्ठल, वर्षावात नाद विठ्ठल विठ्ठल, सरींची फुगडी विठ्ठल विठ्ठल, वाऱ्याची लहर विठ्ठल विठ्ठल, विजेचे नर्तन विठ्ठल विठ्ठल, अंगांगी शहारा विठ्ठल विठ्ठल। धुंदीत चाले ही वारी पावसाची, धुंदीत चाले ही वारी पावसाची, गुंगीत डोले वारी मनाची, गुंगीत डोले ही वारी मनाची। तुम्हाला अशाच जर छान छान कविता ऐकायला पाहायला आवडत असतील तर माझ्या कवितांना लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका।